खरच विविध आकाराच्या रेषांमध्ये या प्रकारची तुम्हाला रेषा शिकवली आहे।
या रेषेचा वापर आपल्याला इथे करायचा आहे. आणि हे पहा, अच्या डोक्यावरती आपल्याला ही रेषा काढायची आहे. आणि याला काय म्हणणार आहोत? चंद्रकोर. चंद्रकोर का म्हणतात? कारण याचा आकार कसा असतो? चंद्राच्या कोरीसारखा असतो. म्हणजे याचा आकार चंद्रासारखा असतो. चंद्राची जी कोर असते त्याच्यासारखा याचा आकार असतो. म्हणून याला काय म्हणतात आपण? चंद्रकोर. अ तुम्हाला लिहिता येतो तसाच अल पहिल्यांदा लिहायचा आहे. आणि त्याच्यावरती काय करायचं? ही रेषा द्यायची आहे. आणि त्याला काय म्हणायचं आहे? चंद्रकोर. आणि असं लिहून झालं की हे स्वर आपलं कोणतं तयार होतं? ॲपल. बघा किती सोपा सोपा आहे. आहे ना सोपं? चला पहिल्यांदा अ लिहूया. तर माहिती तुम्हाला कसा लिहायचा येतो? अर्धगोलाकार रेषा त्याला जोडून दुसरी अर्धगोलाकार रेषा, आडवी रेषा, उभी रेषा, पुन्हा आडवी रेषा, हा झाला आपला अ. आणि याच्या डोक्यावरती ही चंद्रकोर. म्हणजे कोणता स्वर झाला हा? ॲपल. मध्ये करायचं आहे. तर आज आपण दोन स्वर पाहिले. एक